नमस्कार, मी शीतल आस्वादमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते। आज आपण 4 प्रकारच्या रायता किंवा कोशिंबीर बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करू। सुरुवातीला आपण बुंदीचा रायता बनवायला घेऊ। यासाठी मी एका भांड्यामध्ये 1 कप घट्ट असे दही घेतलेले आहे। त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून दही फेटून घ्यायचे आहे। दही व्यवस्थित फेटून झाले की त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आहे। अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा धने जिरे पावडर घालून घेतलेली आहे। आता यामध्ये पाव चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे। तिखटाचे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता। त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे। आता मी हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेत आहे। यामध्ये अर्धी वाटी खारी बुंदी घालून मिक्स करून घ्यायचे आहे। आता इथे आपला बुंदीचा रायता तयार झालेला आहे। वरतून मी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घेतलेली आहे। यानंतरची दुसरी रेसिपी आहे बीटरूट रायता। बीटाचा रायता बनवण्यासाठी मी 1 वाटी दही घेतलेला आहे। त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे। त्याचबरोबर मी अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे। आता हे मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे। मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा चमच्याने मी मिक्स करून घेत आहे। इथे मी 1 बीट स्वच्छ धुवून आलं खिसण्याच्या खिसणीने खिसून घेतलेलं आहे। बीट खिसून झाले की एका बाउलमध्ये मी हे मिश्रण दह्याचे मिश्रण काढून घेतलेले आहे आणि त्यामध्ये 1 चमचा खिसून घेतलेला बीटरूट घालून घेत आहे। तुम्ही बघू शकता बीट घातल्याने दह्याचा रंग हा एकदम लाल बुंद असा झालेला आहे। आता इथे आपल्या बीटाचं रायतं तयार झालेलं आहे। यानंतरची रायत्याची रेसिपी आहे आलू रायता। आलू रायता बनवण्यासाठी मी एका भांड्यामध्ये अर्धी वाटी घट्ट दही घेतलेलं आहे। आता या दह्यामध्ये चवीनुसार मीठ, आवडीनुसार साखर, अर्धा चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा मिरे पावडर टाकून घेतलेली आहे। त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहे। आता इथे मी 1 उकडलेला बटाटा घेतलेला आहे। आता या बटाट्याच्या बारीक बारीक फोडी करून आपल्याला मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत। मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले की आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत। फोडणीसाठी मी गरम तेलामध्ये जिरे, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे। आता इथे आपला आलूचा रायता तयार झालेला आहे। यानंतरची दुसरी रेसिपी आहे काकडीचा रायता। यासाठी मी 1 काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता ही आलं खिसण्याच्या खिसणीने मी खिसून घेत आहे। 1 वाटी दही, चवीनुसार मीठ आणि आवडीप्रमाणे साखर घेतलेली आहे। त्याचबरोबर अर्धा चमचा चाट मसाला आणि पाव चमचा मिरे घालून हे दही व्यवस्थित फेटून घ्यायचे आहे। त्याचबरोबर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे। आता हे मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे। त्यामध्ये किसलेली काकडी टाकून घ्यायची आहे। काकडी व्यवस्थित मिक्स झाली की आपला इथे रायता तयार झालेला आहे। वरतून मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लाल तिखट पेरून घेतलेले आहे। या ठिकाणी आपल्या 4ही प्रकारच्या रायत्याच्या रेसिपीज तयार झालेल्या आहेत। तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटू अशा सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज आहेत। तोपर्यंत धन्यवाद।